ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्री अरविंद आणि श्री माताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग. नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या विचारांमधला एक खूप महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, आपल्या आतला आवाज. त्यांच्या सत्य आणि आंतरिक मार्गदर्शक या लिखाणात याबद्दल खूप छान मांडलंय. म्हणजे नैतिक मार्गदर्शन आणि ह्या आंतरिक आवाजाचं महत्त्व. आपण आज याचा जरा सखोल विचार करूया, यातल्या मुख्य कल्पना समजून घेऊया. हो, नक्कीच. सुरुवात करूया त्या एका अस्वस्थतेच्या भावनेपासून, जी आपल्यापैकी अनेकांनी कधी ना कधी अनुभवली असेल. म्हणजे जेव्हा आपल्याकडनं काहीतरी चूक घडते, नकळत होते, तेव्हा आतून काहीतरी खटकतं, नाही का? अगदी बरोबर. आणि ही जी अस्वस्थता आहे ना, ती महत्वाची आहे, कारण ती कुठल्या नियमांमुळे किंवा शिक्षेच्या भीतीमुळे येत नाही. बाहेरून नाही. हा आपल्या आतलाच एक नैसर्गिक नैतिक असमतोल आहे असं म्हणू शकतो आपण. एक जाणीव जी आतून येते, एक प्रकारचं आतलं होकायंत्र. अगदी, जे आपल्याला सांगतं की आपण आपल्या मूळ सत्यापासून, स्वभावापासून दूर जातोय. या विचारांमध्ये मुलांचं उदाहरण पण दिलं आहे, बरोबर? हो, दिलंय. जसे की एखादं मूल खेळता खेळता नकळतपणे दुसऱ्या मुलाला इजा करतं, तेव्हा त्या पहिल्या मुलाला जे आतून वाईट वाटतं, जी अस्वस्थता येते, तीच ही जाणीव आहे. कारण ते त्याच्या आंतरिक सत्याच्या, त्याच्या मूळ चांगुलपणाच्या विरोधात घडलेलं असतं. म्हणजे हे अगदी उपजत असतं. हो. आणि गंमत म्हणजे व्यक्ती कितीही शिकलेली असो वा नसो, तिच्या आत कुठेतरी सत्याची, चांगुलपणाची, महानतेची एक नैसर्गिक ओढ असतेच. जेव्हा आपण या ओढीच्या विरोधात काही करतो, तेव्हा त्याची दुःखात जाणीव होते, ही अस्वस्थता येते. अच्छा. आणि जर मूल लहान असेल, बाहेरच्या नकारात्मक गोष्टींनी अजून फारसं बिघडलेलं नसेल, तर ही जाणीव जास्त स्पष्ट असते, तीव्र असते. म्हणजे ही जी नैसर्गिक उपजत जाणीव आहे, जी मुलांमध्ये अधिक स्पष्ट असते, तिलाच जपायला हवं आणि मुलांच्या प्रगतीचे पुढचे प्रयत्न याच टिकून राहिलेल्या आंतरिक सत्यावर आधारित असावेत, असं म्हणायचं आहे का? नेमका हाच मुद्दा आहे, हाच पाया असायला हवा. मग यासाठी खरा मार्गदर्शक कोण दिशा दाखवणार? तर तो बाहेरचा कोणी शिक्षक किंवा पालक नाही. खरा मार्गदर्शक आहे आपला आंतरिक गुरु, आपला आतला आवाज. तोच आपल्याला योग्य काय, अयोग्य काय हे सांगतो. पण इथे एक मोठा धोका पण सांगितला आहे, नाही का? आणि मला वाटतं आजच्या जगात हे खूप रेलेव्हंट आहे. कोणता धोका? की चुकीच्या शिक्षणामुळे किंवा आजूबाजूच्या वातावरणाच्या दबावामुळे म्हणा, हा आंतरिक आवाज दाबला जाऊ शकतो. हो, अगदी. कधीकधी इतका की त्या व्यक्तीचा त्या आंतरिक मार्गदर्शकाशी संपर्कच तुटून जातो. आणि याचे परिणाम खूप गंभीर आहेत खरं तर. काय होतं त्यामुळे? त्यामुळे होतं काय की चांगलं आणि वाईट यातला फरक ओळखण्याची जी नैसर्गिक शक्ती आहे, तीच व्यक्ती गमावून बसते. विवेकबुद्धी बोथट होते. म्हणूनच लहानपणापासून मुलांना या आंतरिक वास्तवाची, या आतल्या आवाजाची जाणीव करून देण्यावर इतका भर दिलाय. आणि हे अस्तित्व फक्त मुलांमध्येच नाही, तर पृथ्वीत, या संपूर्ण विश्वात आहे. आणि सगळं काही याच आंतरिक सत्यामुळे कार्यरत आहे, असं या विचारांमागे गृहीत धरलेलं आहे. अच्छा. मग मुलांना हे शिकवायचं कसं? म्हणजे फक्त तात्विक किंवा फिलॉसॉफिकल स्पष्टीकरण देऊन तर नाही चालणार. नाही, त्याने फारसा उपयोग होत नाही. शब्दांपेक्षा अनुभवाला महत्त्व आहे. मग काय करायला हवं? त्यांना त्या आंतरिक स्वास्थ्याचा, समाधानाचा अनुभव घेऊ द्यायला हवा. प्रत्यक्ष अनुभव. जेव्हा त्यांची ती आतली शक्ती, तो आतला आवाज त्यांना चुकीच्या गोष्टींपासून मागे खेचतो, परावृत्त करतो, तेव्हा जो एक प्रकारचा निर्मळ, खोलवरचा आनंद मिळतो, जी शांतता मिळते, त्याची जाणीव त्यांना करून द्यायला हवी. तो अनुभव महत्वाचा आहे. अगदी. आणि मग ह्याच अनुभवावर त्यांचं पुढचं शिक्षण, त्यांची जडणघडण आधारली पाहिजे. अच्छा. जेणेकरून त्यांच्या मनात हे पक्क बसेल, त्यांची धारणा होईल की खरं चिरस्थायी समाधान हे बाहेरच्या वस्तूंमध्ये किंवा यशात नाहीये. बरोबर. तर ते आतल्या आवाजाला ऐकण्यात, त्या सत्यानुसार वागण्यात आहे. आंतरिक समाधान हीच एकमेव खरी आणि टिकणारी गोष्ट आहे. तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊ शकतो? थोडक्यात सांगायचं तर
आपल्या प्रत्येकाच्या आत एक नैसर्गिक नैतिक मार्गदर्शक आहे, एक आतला आवाज. आणि लहानपणापासून या आवाजाला ओळखायला शिकणं, त्याचा आदर करणं, त्याला प्रतिसाद देणं, हे केवळ वरवरच्या नैतिकतेसाठी महत्वाचं नाहीये. नाही? तर ते एका खोल, खऱ्या आणि टिकणाऱ्या समाधानासाठी, आनंदासाठी आवश्यक आहे. हाच या विचारांचा गाभा आहे असं मला वाटतं. अगदी बरोबर. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो नाही का? कोणता? की आपण आपल्या रोजच्या जगण्यात, धावपळीत जेव्हा वेगवेगळे निर्णय घेतो, लहान किंवा मोठे, तेव्हा आपल्या आतून येणाऱ्या त्या अस्वस्थतेच्या किंवा समाधानाच्या त्या अगदी सूक्ष्म आवाजाकडे आपण खरंच किती लक्ष देतो, यावर प्रत्येकाने विचार करायला नक्कीच जागा आहे. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या ऑरो मराठी चॅनलवर.